नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत सुक्या बोंबीची चटणी, जी चवीला एक नंबर लागते, जी तुम्ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा वरण भाताबरोबरही खाऊ शकता। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। चला तर मग साहित्य पाहूया। हे मी सुके बोंबील घेतलेले आहेत, शेपटी आणि डोकं काढून घेतलेलं आहे आणि त्याला स्वच्छ करून घेतलेलं आहे। हे मीठ घेतलेलं आहे, हे 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत, 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे। आता आपण बोंबील भाजून घेऊ। गॅस चालू केलेला आहे, गॅसची फ्लेम मी कमीच ठेवलेली आहे, कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे आपल्याला। जास्त काळे करायचे नाही। तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तव्यावरती बोंबीलचे छोटे छोटे तुकडे करून ही बोंबील भाजून घेऊ शकता। आता आपण यांचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया। आपले सगळे बोंबील कापून झालेले आहेत। आता मी त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे। हे 4-5 मिनिटांसाठी मी हे असंच ठेवणार आहे आणि मग आपण 4-5 पाण्याने धुवून घेणार आहोत, कारण त्याच्यात धूळ वगैरे असते, त्यामुळे आपण त्याला छान धुवून घेणार आहोत। 5 मिनिटं झालेले आहेत। आता आपण त्याला छान चोळून धुवून घेऊया। असं छान चोळायचं आहे, छान असं धुवून घ्यायचं आहे। आता आपलं धुवून झालेलं आहे। आता आपण बोंबील भाजून घेऊया। असे छान जरा थोडेसे दाबून घ्यायचे आहेत। आपण बोंबीलसाठी एक वाटण करून घेणार आहोत। आज आपण पाट्यावरती वाटण करणार आहोत। मिरच्या, लसूण, मीठ। तुमच्याकडे पाटावर वाटण नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येही फिरवून घेऊ शकता। असं थोडंसं टेचून घेणार आहोत। आपण बोंबील छान थोडेसे असे टेचून घेणार आहोत रुसण्याने असे। बोंबील टेचल्यानंतर त्याला असं वेगळं करायचं आहे। असं थोडं थोडं पकडून थोडंसं पाणी टाकूया। आणि घेतलेलं वाटून घेतलेलं हे मिक्स करूया छान। थोडंसं पाणी शिपडून घेतलेलं आहे आणि हिरवं वाटण मिक्स करून घेतलेलं आहे। आता फक्त थोडंसं टेचून घ्यायचं आहे। आपले बोंबील आणि हिरवं वाटण पाट्यावरती टेचून झालेलं आहे। आता आपण ते तळून घेऊया छान। गॅस चालू केलेला आहे, गॅसवरती तवा ठेवलेला आहे। आता गरम झालेला आहे तवा। आता 1-1.5 पळी तेल टाकणार आहे। तेल गरम झालेलं आहे। आता आपण हे बोंबीची चटणी त्यात टाकूया। गॅस बारीकच ठेवलेला आहे मी। बारीक गॅसवरती चांगलं मस्त भाजून घेतलेली आहे चटणी। आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया। 3-4 मिनिट छान परतून घेतलेली होती। आता आपण गॅस बंद करणार आहोत। आपली चटणी तयार झालेली आहे। आपली बोंबीलची झणझणीत आणि टेस्टी चटणी तयार आहे। तुम्हाला जर का माझ्या रेसिपी पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।